केव्हापासून आम्ही तुझी वाट पाहतोय. ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये. आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका चिंचा. बाप्पा माझा माझ्या संगे नाचतो डोलतो डोलतो. हे बाप्पा माझा माझ्या संगे, बाप्पा माझा माझ्या संगे नाचतो डोलतो डोलतो. इच्छा पूर्ती बाप्पा मोरया, इच्छा पूर्ती बाप्पा मोरया, इच्छा पूर्ती बाप्पा मोरया, इच्छा पूर्ती बाप्पा मोरया. मोरया मंगलमूर्ती मोरया. हे गजानना श्री गणराया, करू आरती ही तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती ही तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती ही तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती. हरता वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम, पूर्वी पूर्वी प्रेम, कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, उटी शेंदुराची. कंठी झळके माळ, कंठी झळके माळ, मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती. रत्नाखचित बरा तुझ गौरी कोरा, तुझ गौरी कोरा. चंदनाची उटी, चंदनाची उटी, कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, शोभतो बरा. ऋणऋटी नुपुरे, ऋणऋटी नुपुरे, चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर पणीवर वंदना, पणीवर वंदना. सरळ सोंड वक्र, सरळ सोंड वक्र, तोंड त्रिनयना. दास रामाचा वाटपा हे सदना, वाटपा हे सदना. संकष्टी पावावे, निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती. नमस्कार. परेरावाडी मोहिली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ उपस्थित सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करत आहे. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या अजोड पराक्रमाची गाथा आजही आम्हाला स्फूर्ती देते, आजही आम्हाला प्रेरणादायी ठरते. राजांचे गुरु होते समर्थ रामदास. शिष्याला ज्ञानी करतो तो गुरु, शिष्याला सन्मार्ग दाखवतो तो गुरु, शिष्याला आदर्श पुरुष बनवतो तो गुरु.
समर्थ रामदास स्वामी एक अलौकिक व्यक्तिमत्व. आपल्याला मिळणारा आदर, सर्वत्र होणारा आपला जय जयकार यामुळे शिवाजी महाराजांच्या मनाला स्पर्श झाला अहंकाराचा. राजांच्या मनी विचार आले, एवढा मोठा स्वराज्याचा पसारा वाढविला घडविला आम्ही जे मनी आणलं ते प्रत्यक्षात उतरवलं. केवळ आमच्या पराक्रमानं, आमच्या हुशारीनं सर्व सत्ता नतमस्तक झाल्या आमच्या समोर. सर्वत्र जय जयकार होतोय आमचा. आम्ही राजे, लाखांचे पोशिंदे म्हणून आज सर्व रयत आमच्याकडे पाहते. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. समर्थ आपण, जय जय रघुवीर समर्थ. कसला विचार करताय राजे? समर्थांच्या चरणी विनम्र प्रणाम. जय जय रघुवीर समर्थ. बोला राजे, कसला विचार करताय? गुरुदेव, आज आम्ही राजे आहोत. मावळातील सर्वांची इमानं आज आमच्या पायाशी जडली आहे. मोगलांच्या अत्याचारातून या मायभूमीची सुटका केली आम्ही. लाखांचे पोशिंदे म्हणून आज सारी रयत आमच्याकडे आशेने बघते. शिष्याचा अहंकार चाणाक्ष गुरुने बरोबर ओळखला आणि एक अद्भुत चमत्कार दाखवला. राजे पहा, इकडे पहा राजे. हे सर्व पाहून राजांच्या मनातील अहंकाराचा वृक्ष उन्मळून पडला आणि समर्थ म्हणाले, राजे, हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा. तुम्ही आम्ही केवळ निमित्त राजे, केवळ निमित्त. लाखांचा नव्हे तर सर्व प्राणी मात्रांचा पोशिंदा तो राजे, तो. आम्ही काय कोणाचे खातो तो राम आम्हाला देतो. राजे, तो सर्व सृष्टीचा नियंता, परम ईश्वर, परमेश्वर. जय जय रघुवीर समर्थ. क्षमा करा गुरुदेव, क्षमा करा. तुम्ही योग्य वेळी आम्हाला सावरलं. क्षमा गुरुदेव, क्षमा. राजे, परमेश्वराच्या मनात हे होतच. तुम्ही फक्त निमित्त. आपण आपलं कर्तव्य अनन्य भावे करावे. करता करविता परमेश्वर, तोच तुम्हाला वेळोवेळी सहाय्य करेल. होय राजे, तोच तुम्हाला वेळोवेळी सहाय्य करेल. जय जय रघुवीर. झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष. गोड अन्नाचा होतो स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी फेरी तू माथा.
बरेरवाडी मोहिली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यंदा 58वा गणेशोत्सव साजरा करीत आहे. ह्या मंडळाची कारकीर्द अशी आहे की जवळजवळ ही 3री ते 4थी पिढी या मंडळात कार्यरत आहे. मंडळाच्या माध्यमातून आम्ही बरेच असे सामाजिक शैक्षणिक असे कार्यक्रम आम्ही राबवत आहोत. मंडळाने 25व्या वर्षी तसेच 50व्या वर्षी मुंबई ठाणे जिल्ह्यातून नंबर 1चा असा मानाचा बक्षीस आम्ही मिळवलेला आहे. आणि रक्तदान शिबिर असो किंवा कुठल्याही अनाथ आश्रमांना भेट असो, त्यांना काय आमच्याकडून होत असेल ते आम्ही मदत करीत असतो. यावर्षी 350 वर्षाच्या राज्याभिषेकाचं औचित्य साधून बरेरवाडी गणेशोत्सव मंडळ शिवरायांचा एक अनुभव इथे आम्ही उपस्थित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो नक्कीच सर्वांना आवडेल. स्वातंत्र्याची खरी हाक ही छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षापूर्वी दिली मोगलांच्या तावडीतून सुटकेसाठी. मावळांनी स्वतःचं रक्त सांडून आणि महाराजांनी केलेल्या कष्टातून बरेच असे गडकोट आपण घेतले. पण कुठल्याही व्यक्ती झालं, शेवटी महाराज हे सुद्धा व्यक्तीच होती. एक थोडा अहंकार त्यांच्या मनाला शिवून गेला आणि गुरुचरणी जसा व्यक्ती जाते, गुरुचरणाच्या इथे मोक्ष आहे, तसे ते रामदास स्वामींना भेटले आणि रामदास स्वामींना म्हणाले, स्वामी हे जे काय माझ्या मावळ्याने माझे हे आम्ही केलेलं हे आहे. तर रामदास स्वामी त्यांना एकच उद्देश करतात, बघा ही तर श्रींची इच्छा, महाराज तुम्ही निमित्त आहे. त्यातून त्यांनी एक उदाहरण असं त्यांनी समोर मांडलं की एका दगडफोडाला बोलून एका दगडातून जिवंत असा बेडूक त्यांनी बाहेर काढून दाखवला. ही श्रींची इच्छा आहे, महाराज तुम्ही फक्त एक निमित्त होतात. पण नक्कीच हा संदेश महाराजांना शिवलेला अहंकारा थोडा कमी करण्यासाठी रामदास स्वामींकडून दिलेला बोध होता. आणि महाराजांकडून त्याच्यातून छत्रपती शिवाजी महाराज हे बरोबर झाल्यानंतर परत उत्साहाने बाहेर पडले आणि सर्व तटबंदी मानण्याचा प्रयत्न केला. असंच अहंकार हा कुणाला शिवू नये, अहंकाराच्या पुढे काही चालत नाही, फक्त तुम्ही तुमचं कर्म करत राहा. हा ह्या विषय आम्ही मांडलेला आहे, त्याच्यातून आम्ही घेण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद. गणपती बाप्पा. गेल्या 50 वर्षाचा अध्यक्ष म्हणून मी या मंडळाचं काम केलेलं होतं. त्यावेळेला बऱ्याच महाराज हे कृषी दाखवलं होतं, मंदिर दाखवलं होतं, प्राचीन काळातील मंदिर दाखवलं होतं. त्यावेळेला पण आम्हाला बऱ्याचशा संस्थांकडून चांगलं मार्गदर्शन चांगलं मिळालं होतं. त्याचप्रमाणे गेली 3 वर्षे आमचे अध्यक्ष अरविंद मस्के यांनी हा कार्यक्रम असाच चालू ठेवला. याच्या पुढेही असा चालू राहील हे आम्ही सर्वांना ग्वाही देतो आणि सर्वांना उदंड आयुष्य दे. हे गणराया आलेल्या संकटाला दूर कर आणि जी काय विघ्न असतील ते तुझ्या पायाशी ठेव. हे सर्वांना सुखात आनंदात ठेव, आनंदात ऐश्वर्यात ठेव. मुलांना नोकरी धंद्यात कामधंद्यात चांगलं यश प्राप्त होते. गणपती बाप्पा. बरेरवाडी मोहिली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे मंडळाचा 98 वर्ष आहे. तसेच मंडळातर्फे चांगला सोशल मेसेज देण्यासाठी जे काही प्रयत्न करत असतो भागातील सर्व जनते कार्यकर्ते पदाधिकारी त्यांनी आपल्या मंडळाला खूप चांगला सपोर्ट केला आहे. मंडळातर्फे अशी सोशल कामं होत राहणार ही आमची विनंती आहे. Papa Muriari,